स्वः तच्छवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। सुख आणिक दुःखयाना सांधते आहे जीवनाशी ती कधीची भांडते आहे। लग्न खूप छान झालं नाही? हो ना, खूप चांगली आहेत नाही प्रधानांची माणसं। मिलिंदाचा स्वभावही खूप छान आहे, काही चिंता नाही। लग्नानंतर ती दोघंच राहणार आहेत स्वतंत्रपणे, म्हणजे कुणाचा जाज व्हायचा प्रश्नच नाही। घरात कधी कधी खूप माणसं असली ना की बरंही वाटत आणि वाईटही वाटत। काही असो, आज माझी मोठी काळजी मिटली। अगं, लग्नाआधी उर्मिला इतकी गप्प गप्प आणि नाराज असायची ना, मला तर भीती वाटायची। लग्नात ही पोरगी काही प्रॉब्लेम निर्माण करते की काय, तिच्या मनात काय चाललंय कळतच नव्हतं माहितीये। मला मान्य आहे, मी तिच्याशी थोडासा कठोरपणे वागलो असेल, कदाचित तिला वाईट वाटलं असेल, ती रागवलीही असेल, पण तिला कळेल, एक दिवस तिला नक्की कळेल की हा अप्पा तिच्यावर रागवला ते केवळ प्रेमापोटी मायेपोटीच। कळेल ना ग? हो, तुम्ही अगदी योग्यच केलं। तुलाही तसंच वाटतंय ना? हो। एक गोष्ट तुझ्या लक्षात आली? काय? अगं, उर्मिलाचं लग्न ठरल्यापासून आपण दोघं भांडलेलंच नाहीयत। मग आता भांडायचंय का रात्री 1 वाजता? नाही ग, आता आपणच आहोत एकमेकांना। ए बघ, मी कधी रागवलो चिडलो ना तर असच नेहमी सारखं समजावून घ्यायचं। अगं, तुम्ही अशा बायका समजूतदार असताना म्हणून संसार चालतात। खरच
अवंतिका? अवंतिका? Yes, sir. Excellent. काय सर? अगं काल त्या सनशाईन वाल्यांची मीटिंग मी नसतानाही तू फार छान हँडल केलीस. ऍक्च्युली मी ती मीटिंग कॅन्सल करणार होतो. का? अगं फार कटकटी क्लायंट आहेत ते. वाटलं तुम्ही ते हँडल करू शकाल की नाही. बट यू हॅव डन अ ग्रेट जॉब. क्लायंट इज व्हेरी हॅपी. ग्रेट ग्रेट. त्यांना प्लॅन्स फार आवडलेत. यू हॅव डन अ ग्रेट जॉब. हॅलो पाटेकरियर. कोण बोलताय? काय नाव काय तुमचं? हॅलो हॅलो. डॅम इट सर, काय झालं? काय नाही, त्या पंडितजींच्या बंगल्याचं काम थांबवा म्हणून धमकीचा फोन होता. काय पंडितजींच्या बंगल्याचं काम थांबवायचं का? काय नाही ग, अगं त्यांचा तो मुलगा आहे ना, त्यांनीच त्यांच्यावर कोर्टात केस टाकली. पण सर, सर एक काम थांबवणार नाही ना आपण? नाही, आपण हे काम थांबवायचं नाही. अगं अशा धमक्या आपल्याला येतच असतात, त्यांनी घाबरून चालायचं नाही. बट यू बी केअरफुल. हे बाबा अवंतिका, साईट वर एकटीने जायचं नाही. डोंट यू वरी सर, आय विल टेक केअर ऑफ माय सेल्फ. पण सर, हा प्रोजेक्ट बंद नाही ना करणार तुम्ही नक्की? सर माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे, माझं पहिलं इंडिपेंडेंट काम आहे सर. प्लीज बंद नका करू, प्लीज. तू काय करतेस इकडे? ती बस का सोडलीस? कुठली, आता गेलेली? नाही, मगासपासून बघते मी, 2, 3, 4 सगळ्या बसेस तू सोडतोस. सुरुची, मला ऑलरेडी ऑफिस जायला उशीर झाला. मी बस कशाला सोडेन? मी उतरतो आणि बस निघून जाते. बरोबर, ठीक आहे. मग त्या दिवशी हॉटेल वैशालीत काय करत होतास? मी वैशाली मध्ये? अगं मी काम धंदे करणारा माणूस आहे, मी काय काम धंदे सोडून हॉटेल मध्ये जाऊन बसेन? मी काय खादळ आहे तुझ्यासारखा? सलील, मी तुला बघितलंय तिथे. चल चल, शक्यच नाही. तू आली असतीस मला दिसली नसतीस का? म्हणजे होतास. बर, आता एक सांग, ती मुलगी कोण होती? कोण? ती रे, ती मुलगी तुझ्यावर होती ती. ती अगं, ती एक पुण्यामध्ये वाट चुकलेली वाटसरू होती, तिला मी पुण्यातला काही वाटा पाय वाटा दाखवत होतो. वाट चुकलेली वाटसरू? ही वाट किती दूर जाणार आहे? तसलं काही नाहीये सुरुजी, तसलं काही नाहीये. तू ना बोंबा बोंब करशील ग्रुप मध्ये जाऊन. सलील, तू मला सांग. अगं मी खरंच सांगतोय तुला, ती मुलगी कोण होती? सुरुजी, ती कोणी नव्हती. अगं ती एक वाट चुकलेली वाटसरू होती. सलील, या सगळ्या गोष्टींमध्ये मी इतके चाणाक्षर असा कावळा करते आणि दोन काय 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 बात नाही. हाय, ओ आय एम सो सॉरी, मी लेट झाले. सलील वाटसरू ओळख? हो दे ना. ही खूप माझी चांगली आणि जवळची मैत्रीण सुरुची. मी याची खूप चांगली आणि जवळची मैत्रीण सुरुची. हाय श्वेता. श्वेता प्रधान. अच्छा, मग काय श्वेता? अरे तुला सांगते मी, आज जितक्या जबरदस्तीनं मला जेवण देतात
डबा आणायला म्हणून वेळ झाला. मला अळणी जेवणाचा इतका कंटाळा आलाय ना. वाटसरूला जेवणाचा प्रॉब्लेम आहे मला माहित नाहीये. अगं तू माझ्याकडे येत जा ना जेवायला. फर्स्ट क्लास झणझणीत जेवण मिळेल. तुला कधी काही प्रॉब्लेम झाला ना जेवणाचा तर तू तिच्याकडे जात जा. अप्रतिम जेवण बनवते पण कमी खायचं. कारण बघ नाही सल्ले दिले बरे सगळं. बरं चला आम्ही येऊ आता. निघू चल बाय बाय बाय. चल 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 बाय. ओ माय गॉड कधी घडले. अरे बापरे. नाही नाही मी आलोच. हो लगेच होतो. हो काय झालं पप्पा. अगं माझ्या एका क्लायंटने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. ओ माय गॉड. त्याच्यावर त्याच्या बायकोच्या खुनाचा आरोप होता. त्याला वाटलं की खूप मोठी शिक्षा होईल. चल मी सोडतो तुला. चल चल चल. तू का आलेस इथे. काय काम आहे तुझ. प्लीज त्या घरात पाऊल टाकायचं नाही कळलं. मी आशूसाठी आले. आशूशी तुझा काहीही संबंध नाहीये. आमच्याशी तुझा कसलाही संबंध नाहीये. तुझा संबंध आहे फक्त त्या. प्लीज तू मला बोलू देणार आहेस का. ज्या क्षणी तू हे घर सोडलंस ना त्या क्षणी बोलण्याचा अधिकार गमावलेला आहेस तू. कळलं तुला. प्लीज गेट आउट फ्रॉम हियर. आस्क हर टू गो अवे. काय येतेस इथे सारखी सारखी. तू बघितलंस पप्पाना किती त्रास होता त्याचा. अग तू प्लीज येत नको येऊ. पण मी तुला भेटायला येऊ शकत नाही का. मी हात जोडते मामा तू प्लीज इथे नको येऊ. बरी आहे. नाही पण अजून होकार नाही कळवला तिने. हॅलो यशू मम्मी. शोभना बोलतीये. हा शोभना ताई बोला बोला. मी तुमच्या सौरभसाठी ना. आम्ही काय म्हणतोय ते नीट ऐका यशू मम्मी. अवंतिका. अवंतिकाचं राहू द्या हो. सौरभसाठी मी अवंतिका पेक्षा. आम्हाला अवंतिका दीक्षितच सून म्हणून हवी आहे. अहो पण नाही म्हणजे तुम्ही तर म्हणाला होता की तुमच्या तोला मुलाची वगैरे. आम्ही पुन्हा नीट विचार केला यशू मम्मी. आम्हाला सून म्हणून एक अतिशय सुंदर उच्च कुळातली आणि संस्कारी मुलगी हवी आहे. मग ती साधारण घराण्यातली असली तरी चालेल. आता कसं बोललात. अवंतिकाच्या आई वडिलांशी बोला मग तुम्ही. हो आता तुम्ही काही काळजीच करू नका. यू डोंट वरी. मी तवरून ताकभात ओळखते. ठीक आहे बर. या ना सर या. हो रोहित. हॅलो रोहित कसा आहेस तू. औषध घेतो ना वेळेवर. हो घेतो वेळच्या वेळी. बर सर तुम्ही बसा हा मी चहा घेऊन येते. बर म्हणजे अजून तुझी सिगरेट सुटलेली नाही आहे. नाही पी रोहित तू सिगरेट खुशाल पी. सिगरेटमुळे आरोग्य बिघडत असले उपदेश मी तुला करणार नाहीये. फक्त एक गोष्ट लक्षात घे रोहित. तू जी सिगरेट विकत घेतोस ती तुझ्या आईनी
कष्टाने कमवलेल्या तिच्या कष्टाच्या पैशातून विकत घेतोस. सिगरेटच्या प्रत्येक झुरक्याच्या मागे तिचे कष्ट असतात, तिची मेहनत असते. ती कमावते आणि ते तू जाळतोयस. आणि हे तुला कळत नसेल ना तर पी, हुशार सिगरेट पी. काय म्हणणार? रोहित, अरे मला वाटलं होतं की रोहित काय झालं? सर का निघून गेले? रोहित काय झालं? आय एम सॉरी. माझ खर चुकलं. बाई जाऊ. मी झाली सगळी कामं. वय कपडे भांडी स्वयंपाक केला की संध्याकाळी न चुकता या स्वयंपाकाला. बर. अरे सानिका आली बाई, तुम्ही नका येऊ संध्याकाळपासून. म्हणजे आता तुमची गरज नाहीये. अरे बाई तुम्ही गेल्यापासून रोज येते की का आम्हाला? बाई तुम्ही आता जा. माझा पगार द्या की. हो आता कशाला पगार, महिना अखेरीसच घेऊन जा ना. म्हणजे? म्हणजे उद्याही तुम्ही कामाला या. अगं पण आता त्यांची काय गरज आहे? म्हणजे काय हे काय आलात सुद्धा तुम्ही? बाई माझा काय तू फैसला लावा. उद्यापासून कामाला येऊ का न ग? मी सांगितलं ना तुम्हाला, उद्या तुम्ही कामाला या आणि आता जा. काय रे एवढ्या लवकर आला? हो आम्ही उटीवरनं कन्याकुमारीला जाणार होतो, पण पावसामुळे कन्याकुमारीला जायचा रस्ता खराब झाला होता, ट्रॅफिक जाम झाला होता, म्हणून आम्ही कन्याकुमारीला जायचं कॅन्सल केलं, फक्त उटी करून आलो. अरे पण एवढ्या पावसात जायचंच कशाला? गेला ना सगळा पैसा पाण्यात. पाण्यात कशाला? आम्ही तर तिथे खूप एन्जॉय केलं. तिथे ना खूप छान धुकं होत, पावसाळी वातावरण होतं आणि इतकी छान ग्रीनरी होती ना तिथे. ए अनिता तू कुठे गेली होतीस हनीमूनला? मी महाबळेश्वरला. वाटलंच होतं मला. या आई तुमच्यासाठी ना आम्ही एक गंमत आणली आहे, बघू बघू. हे देणार लवकर. ही तुमच्यासाठी साडी आणि ही तुझ्यासाठी. आवडली? बरी आहे. खास नाही आहे, चालेल. अय्या नाही आवडली? बरं ठीक आहे, मी अवंतीला देते. अगं नको, एवढ्या प्रेमाने आणलीस ना. हे घे चल आपण फ्रेश होऊन येऊया. हो आलो. काय बसतय ने? उरून जाऊ नको लगेच, तिने बाईला उद्यापासून बोलवलंय कामावर माहितीये ना. आता बघच ती बाई उद्याच कशी काम सोडते. कसा आहे रोहित आता? बराय सुलभा, मला आतून खात्री वाटते सुधारेल. चला मी निघतो कॉलेजला. सलील. ए सलील. हो. अरे मला सोडतोस का कॉलेजला? नाही हो बाबा. का? शक्य नाही. का? बाईक बंद पडली. कधी ठीक असते ती? अँटिक पीस आहे तुझी बाईक म्हणजे. स्कूटी आवी नेली असणार ना? हो ना, शुक्रवारी रिक्षा संपाय ना, सगळा आनंद आहे. अय्या कसला आनंद? अहो तुम्ही आला त्याचाच आनंद आहे असू मामी. नाही नाही घे फिरकी घे, मला नाही काही वाटत. नाही नाही मामी तुम्ही आलात म्हणजे तुम्ही नक्की एखादं प्रेक्षणीय स्थळ घेऊन आले असू.
बाबा चल आपण जाऊया. अरे अरे निघताय कुठे? बसा बसा लवकर बसा. अगं सुलू, मी तुला ते जागीरदारांचं स्थळ सांगितलं होतं ना. नको बाई, मी मागच्याच वेळी तुला म्हणाले होते इतकं श्रीमंतांचं स्थळ नको आम्हाला. सानिकाच्या लग्नात आधीच केवढा खर्च झालाय. त्याला बहीण आहे का? नाही, मला श्रीमंताचं स्थळ चालेल. गप रे. नाही ना, नाहीतर लगेच मॅचिंग नसतं का केलं मी. काय म्हणते दीक्षित काका? नाही म्हणजे तेच ते, मुलगा चांगला आहे, सुस्वभावी आहे, सुसंस्कृत आहे, हुशार आहे, सुविचारी, सुशील. हो, ही सगळी विशेषण आम्हाला आता पाठ झाले. नको यसो मम्मी, तरी नकोच. पण मी काय म्हणतो, मुलगा चांगला असेल तर बघायला काय हरकत आहे. हा तेच मी म्हणते. हे बघा, फोटो बघून घ्या. अरे वा, स्मार्ट आहे पोरगा. बघ वयाना थोडा मोठा वाटतो ना. 30 वर्षाचा आहे. म्हणजे सगळं सेटल झाल्यानंतरच लग्न करायचं ठरवलं होतं ना त्यांनी. मी काय म्हणतो यसो मम्मी, तुम्ही त्यांच्याशी बोलून टाका. पुढचं पुढे कुणी सांगावं? तिच्या गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे राजयोग असला तर अवंतिकाच्या नशिबामध्ये. सट्टा करताय काय माझी? काय हो, तुमची लेख तयार होणार आहे का? दाखवून घ्या ना. तिला कन्व्हिन्स करणं माझ्याकडे लागलं. बघ असतो आवीची कशी फिरकी घेतो ते.